चला मंडळी, आज तुम्हाला मी 2 प्रकारच्या पातोळ्या दाखवणार आहे. एक आहे उकड काढून आणि दुसरी आहे न उकड काढता. 2 प्रकारच्या तुम्हाला मी पातोळ्या दाखवणार आहे. तर उकड काढायला कुणाकुणाला असं वाटतं खटपट असते. मग झटपट अशी पातोळी कशी करता येतात, ती सुद्धा मी आज तुम्हाला एक पद्धत दाखवलेली आहे. तर त्यासाठी हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आधी मी घेतलेली हळदीची पानं. हळदीची पानं चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. देठाकडचा भाग कापून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि मग आपल्याला ही पातोळी किती मोठ्या आकारात करायची त्या हिशोबात आपण कट करायची. तर माझ्याकडे जी पानं होती ती मोठी होती म्हणून 2-2 केली एका पानाची. आणि जी देठाकडची भाग आहे ते साईडला ठेवून द्यायचे. जेव्हा वाफवायला ठेवतो तेव्हा त्या पाण्यात घालायचं आपण. तर आता आपण पहिलं उकडीचे पातोळ्या बघूया. तर त्यासाठी मी घेतलेले पातेलं, त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी घेतलंय. 2 चिमूटभर मीठ घालायचं आहे. एक अर्धा चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. पाण्याला उकळ येत असतानाच आपल्याला थोडीशी केसर घालायची. केसर तुम्हाला घालायचं ते घाला, नाही घातले तरी चालतात. चांगली उकळी आली की आपण ह्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा 1 वाटीला 2 वाटी पाणी बरोबर प्रमाण आहे. आता आपण मी लाटणं घेतलं आहे, त्याने आपण हे पीठ चांगलं भागवून घेऊया. तर हे पीठ चांगलं आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण लावून 5 मिनिटं हे पीठ असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सारणसुद्धा करून घ्यायचं आहे. तर सारणसाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं. तर मी 2 प्रकारच्या पातोळ्या करणार आहे म्हणून पूर्ण एक अख्खा नारळ घेतला होता. मध्ये पहिलं मी अर्धी वाटी गूळ घातला होता आणि थोडा अजून गूळ घातला, म्हणजे पाऊण वाटी आपल्याला गूळ घालायचं आहे. तर आता हे आपल्याला सारण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे बघा, सारण परतत राहायचं आहे, नाहीतर खाली करपू शकतो. गूळ खोबरं चांगलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये 1 चमचाभर तुम्ही खसखस घालायची. छान टेस्ट येते आणि दिसायला पण खूप छान पातोळ्या वाटतात. आता 1 चमचाभर खसखस पण यामध्ये मिक्स करायचे आणि वेलची घालायची. तर आता हे झालेलं आहे सारण. सारण आता थंड करायला आपण साईडला ठेवायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, जे पीठ आपण भागवून ठेवलं आहे ते आपण मळून घ्यायचं आहे. हे बघा, तर हे उकड काढून घेते. तर हे गरम आहे म्हणून मॅश करून घेते आधी मी बघा असं चांगलं. त्यामुळे जे काही त्याच्यामध्ये जर गुठळ्या वगैरे असेल त्या सगळ्या व्यवस्थित मिक्स होतात आणि नंतर हाताला सोसेल त्याच्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कसं असतं माहिती आहे, आपल्याला पातोळ्याचं पीठ आहे ना पूर्ण थंड करायचं नाही, कोमट तरी ठेवायला पाहिजे आणि तेव्हा आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. मग ते पीठ मळायला आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता हे झालेलं आहे पीठ. आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि ह्याला ना थोडंसं आपण पाणी लावायचं आहे. हे बघा, जास्त नाही, थोडंसं पाणी घालायचं आणि हे चांगलं पीठ आपल्याला मऊ होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, जरा असंच लावायचं आहे. पीठ चांगलं आता मी मऊ मळून घेतलेलं आहे. हे बघा झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, एक हळदीचं पान घ्यायचं, त्याच्यावर एक गोळा ठेवला आहे मी. पण उकड काढताना आपण काय करतो, नंतर आपण जे पातोळ्या करतो ते आपण हाताने थापून करतो. म्हणजे असं त्यातच मी तुम्हाला अशा वेगवेगळ्या पद्धती पण दाखवते तुम्हाला. म्हणजे एक तुम्ही आपण लाटणं घेऊन सुद्धा अलगद हाताने आपण ही पातोळी लाटू शकतात आणि पातळसुद्धा होतात, खायला खूप छान लागतात. तर तुम्ही अशा पद्धतीत सुद्धा ही पातोळी करू शकता, म्हणजे लाटण्याने लाटून सुद्धा. तर हे बघा असं सारण घालायचं आणि फोल्ड करायचं आणि एक्स्ट्रा काय असेल ते आपल्याला असं बघा पीठ काढून घ्यायचं. हे बघा, तर आता दुसरी जी पातोळी तुम्हाला मी दाखवते ह्या उकड काढण्यामध्येच. तर माझ्याकडे असं वडे करायचं म्हणजे रोटी मेकर म्हणतो आपण. तर असं एक माझ्याकडे साचा होता, त्याच्यावर मी करणार आहे. आपण असं रेग्युलर जे आपल्याकडे पिशव्या असतात त्या घेतलेल्या आहेत, त्याला थोडं तेल लावायचं आहे. तर असं आपल्या पिठाचा गोळा घेऊन आपल्याला प्रेस करायचा. बघा असं पातळ असे मस्त अशा पातोळ्या तयार होतात मग. आणि मग त्या हळदीच्या पानावर घालायच्या आणि सारण घालायचं आणि फोल्ड करायचं आहे. ही सुद्धा एक साधी सोपी पद्धत आहे करण्याची पण. हे बघा, आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अजून एक तुम्हाला करून दाखवते. हे बघा, तर तुम्ही नुसतं करायला गेलं तर ते चिटकू शकतं. त्यामुळे असं प्लास्टिकची पिशवी तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. वरतून थोडंसं तेल लावायचं पिठाला. वरती अजून एक प्लास्टिकची पिशवी ठेवायची आणि असं प्रेस करायचं. झटपट अशा पातोळ्या तयार होतात. जर तुमच्याकडे असं वड्याचं साचा नसेल तर नक्की घ्या. त्यामुळे झटपट वडे, पुऱ्या, भरपूर काही रेसिपी होऊ शकतात आणि आपलं टाईमसुद्धा वाचतो आणि खटपट पण कमी आहे. तर अशा पद्धतीत पण ह्या तुम्ही पातोळ्या करू शकता. हे बघा, तर हे झालेले आहेत पातोळे. हे बघा करून घेतलं. अशा पद्धतीमध्ये ना मी वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा पातोळ्या तयार केलेल्या आहेत उकडीच्या. हे बघा, त्यामुळे ना हे पीठ कसं उकडलेलं असल्यामुळे पातोळ्या वाफवायला पण जास्त वेळ लागत नाही. आणि आपण जर उकडून जर पीठ केलं तर त्याला जरा वाफवायला वेळ लागतं. तर मला ही पद्धत सोपी वाटते. पण दुसऱ्या म्हणजे ज्या पातोळ्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे
ते अशा पीठ उकडवून वगैरे मी दाखवणार नाही आहे. साध्या सोप्या पद्धती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता ह्या सगळ्या पातोळ्या मी करून घेतलेल्या आहे. आता हे आपल्याला वाफवायला ठेवायचे आहेत. तर मी त्याआधी चाळणी घेतलेली आहे एक अशी पसरट. त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या पातोळ्या ठेवायच्या आहेत. एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि जे आपले देठाकडचे भाग होते हळदीच्या पानाचे ते घातलेले पातोळ्या ठेवायचे आहेत आणि आपल्याला झाकण लावून आपल्याला हे 15 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर ह्या पातोळ्या बघा तयार झालेल्या आहेत. हे बघा मस्त अशा पातोळ्या तयार झाल्या. आता हे जरा थोड्या थंड करायच्या आहेत आणि मग तुम्हाला मी ह्या पातोळ्या काढून दाखवते. कारण तुम्ही गरम गरम जर ह्या पातोळ्या काढायला लागल्या तर ते पातोळ्या पूर्ण अशा ओपन होऊ शकतात आणि मग तिथलं सारण सगळं बाहेर पडू शकतं. तर हे बघा एका प्लेटीमध्ये हे सगळ्या पातोळ्या काढून घेते. तर आता हे थोड्याशा थंड झाल्या, जास्त पण नाही आहेत पण थोड्या थंड झाल्या. मग पूर्ण थंड झाल्या की या पातोळ्या मस्त अशा सुटल्या जातात. तरी पण मी तुम्हाला गरम गरम ही पातोळी काढून दाखवते. हे बघा याचं पान व्यवस्थित असं लगेच निघतंय, म्हणजे पातोळी चांगली शिजलेली आहे आणि पातोळ्याला मस्त असं पानांचा असा आकार आलेला आहे आणि खायला एक नंबर आहे. तर अशा पद्धती तुम्ही ह्या पातोळ्या नक्की करा. वरतून असं तूप घालायचं आहे आणि हे पातोळ्या खायला एक नंबर आहे. पातळसुद्धा झाले, जरासुद्धा जाडसर असं ह्या पातोळ्या झालेल्या नाही. एकदम साधी सोपी पद्धत दाखवली तुम्हाला पातोळ्या करण्याची. तर आता नागपंचमी आलेली आहे, तर नागपंचमीला तुम्ही अशा साध्या सोप्या पद्धतीत पातोळ्या नक्की करा. तर तुम्हाला आता मी दुसरी पद्धत जी दाखवणार आहे पातोळ्याची, एकदम साधी सोपी पद्धत आहे. त्यासाठी एक बाऊल घ्यायचा आहे, एक वाटीभर आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ह्यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी मी थंड वापरलं आहे, तुम्ही पाहिजे तर गरम पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता. मीठ घालायचं आहे 2 चिमूटभर आणि थोडंसं केसर घातलं आहे आणि अर्धा चमचाभर मी तूपसुद्धा घातलेलं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे. एक वाटीभर मी आधी पाणी घातलेलं आहे, अजून आपल्याला पाणी लागणार आहे. तर मी एका वाटीला 3 वाटी पाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही गरम पाणी वापरू शकता, पण मी असं थंड पाणी वापरलेलं आहे. गरम म्हणजे पूर्ण असं उकळतं नाही, कोमट असं मीडियम पाणी घालायचं आहे. जर तुम्ही गरम पाणी घालायला गेला तर पूर्ण अशी उकड तयार होणार. त्यामुळे शक्यतो तुम्ही असं कोमट पाणी घालायचं आहे. ही एक तुम्हाला एक साधी पद्धत तुम्हाला पातोळ्या करायची दाखवलेली आहे. आता हे पीठ झालेलं आहे. हे बघा असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही पातळ करायचं नाही आहे. पीठ झालेलं आहे, साईडला करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हळदीचं पान घ्यायचं आहे आणि त्याला हे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे बघा असं, अशा पद्धतीमध्ये. हे पीठ लावून घेतलं की आपण ह्याला मधोमध सारण घालायचं आहे. जसं आपण मगाशी पातोळ्या केल्या तसंच सारण घालायचं आहे. अशा पद्धतीमध्ये हे जाडसर मी पीठ हे आपण लावून घेतलेलं आहे. तर असं पीठ पूर्ण पातळ लावायचं नाही, जरा जाडसरच लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये सारण घालायचं आणि फोल्ड करायचं आहे. तर अजून एक तुम्हाला पातोळी करून दाखवते. हे बघा असं फोल्ड करायचं आणि थोडंसं प्रेस करायचं आहे आणि थोडं थोडं पानांना तुम्ही जर तेल लावलात तरी चालेल जेव्हा पीठ तुम्ही लावताना. तर आता झालेल्या सगळ्या पातोळ्या करून घेतल्या. हे पातोळ्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. 20 मिनटं मी चांगल्या वाफवून घेतलेल्या आहेत. हे बघा आता हे थोडे थंड करायचं आहे. थंड करून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा असं अलगद हाताने आपल्याला ही पानं काढून घ्यायची. हे बघा ही सुद्धा पानं सुटतात, पण काय होतात माहिती आहे, आपण जे उकडीचे पातोळं करतात ना ते खूप छान लागतात. पण ज्याला कोणाला सोप्या पद्धतीत असं करायचे असतील, तुम्ही अशा पद्धतीत पण सुद्धा पातोळ्या करू शकतात. तर ह्या पातोळ्या जर तुम्हाला आवडल्या असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.